हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचे आपले मराठी यूट्यूब चॅनलमध्ये खूप सारे स्वागत, अगदी मनापासून स्वागत। तर आजचं आपलं मी जे purple.com वरून जे प्रोडक्ट तुम्हाला दाखवले होते शॉर्ट व्हिडिओमध्ये ते तुम्ही बघितलेच असेल। तर त्याच्यामुळे मी तुम्हाला म्हणाले होते की मी त्या प्रोडक्टचा तुम्हाला रिव्ह्यू देणार आहे। तर त्यामध्ये मी तुम्हाला लिपस्टिकचा रिव्ह्यू दिलेलाच आहे, जाऊन तुम्ही चेक करू शकता। लिपस्टिक खूप छान मिळाली होती मला। आणि आता जो मामा अर्थचा लिप बाम आहे जो युजली कुणीही जनरली डेली रूटीनमध्ये ठेवू शकतो आणि कुणीही यूज करू शकतो, ज्यांना लाईट वेट हवं असेल आणि ज्यांना जास्त डार्क म्हणतो ना आपण डार्क शेड नको असेल अशांसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे मामा अर्थचं लिप बाम। टिंटेड चेरी लुकमध्ये आहे आणि खूप मस्त असं दिसणार आहे। सो व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली बघा। आणि सॉरी गाईज, कारण इथं माझं छोटंसं बाळ आहे, आता 3 मंथ झालेलं आहे बेबीला आणि ते बाळ थोडंसं आवाज करणार आहे, सो तुम्ही समजून घेऊ शकता आणि स्टे ट्यून। तर सगळ्यात पहिले मी देणार आहे टोनरचा रिव्ह्यू। टोनर कसं अप्लाय करायचं, हे हनी टोनर आहे आणि हे मला अगदी फ्रीमध्ये मिळालेलं आहे, फ्री गिफ्ट मिळाले त्या दिवशी। तर हे सर्वात अगोदर यूज करायचं आहे। हे यूज केल्यानंतर मी तुम्हाला हे सुद्धा दाखवणार आहे, आपल्या डोळ्याच्या खाली जे डार्क सर्कल्स असतात आणि ते घालवण्यासाठी जर तुम्हाला मेकअप करत असताना, तर हे पर्पलवरून मी मागवले होते त्या दिवशी। तर हे होतं कन्सिलर NYBचं आहे आणि हे फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट पावडर, त्याबरोबर हे आहे मामा अर्थचं लिप बाम, ते मी तुम्हाला अप्लाय करून दाखवेल। आणि हे आहे ग्लो टोनर, हनीचं आहे, गुड वाईब्सचं। तर हे सुद्धा खूप छान आहे। हे कसं यूज करायचं आहे, अगदी सिंपल पद्धतीने मेकअप आपण करू शकतो। तो कसा करायचा हे मी तुम्हाला दाखवते। तर फर्स्ट मी टोनर अप्लाय करून घेणार आहे फेसवर। टोनर अप्लाय करण्यापूर्वी चेहरा हा स्वच्छ पाण्याने धुवून स्वच्छ केलेला असावा, क्लीन असावा। आणि त्यानंतर टोनर जसं मी स्प्रे करून घेतला आहे त्याप्रमाणे तुम्ही अप्लाय करून घ्यायचा आहे, अगदी पूर्ण चेहऱ्यावरती आणि नेकवरती अप्लाय करायचा आहे। आणि मग नंतर हाताच्या बोटांनी सगळीकडे असं मसाज करायचा आहे। आणि हे दिवसातनं 2दा यूज केलं तर याचा खूप छान असा रिझल्ट मिळतो, म्हणजेच बेस्ट असा रिझल्ट मिळतो। त्यानंतर सेकंड स्टेप आहे मॉइश्चरायझर, आणि मी ते मॉइश्चरायझर अप्लाय करते आहे। लॅक्मीचं आहे पीच मिल्क, SPF 24 PA++ UVA UVB मॉइश्चरायझर, ऑल स्किन टाईप्स आहे आणि खूप दिवसापासून मी ही यूज करते, त्यामुळे मला ते सूट झालेलं आहे। तुम्ही वापरण्यापूर्वी पॅच टेस्ट करू शकता आणि नंतर तुम्ही यूज करू शकता, साईड इफेक्ट तर काहीही नाही आहे। आणि मॉइश्चरायझरसुद्धा चांगल्या प्रकारे असं मसाज करून घ्यायचे डीपली। त्यानंतर थर्ड स्टेप आहे सनस्क्रीन। तर सनस्क्रीन ही स्किप करायची नाही अजिबातच, आता तर उन्हाळा चालू झालेला आहे। तर हे आहे लोटसचं सनस्क्रीन आहे, सेफ सन 3 in 1 आहे, मॅट लुक डेली सनस्क्रीन। तर ही सुद्धा आहे PA++ SPF 40 UVB। तर ही सुद्धा ऑल स्किन टाईप आहे आणि पॅराबिन फ्री आहे। तर ही सुद्धा मी खूप दिवसापासून यूज करते, याचा रिझल्टसुद्धा बेस्ट असा आहे, त्यामुळे ही डेली मी यूज करते, अजिबात स्किप करत नाही। तर सनस्क्रीनसुद्धा सगळ्या चेहऱ्यावरती अशी मस्तपैकी लावून मसाज करून घ्यायचा आहे स्किनला, आणि त्यामुळे आपला मेकअप हा खूप छान असा राहतो। त्यानंतर फोर्थ स्टेप आहे कन्सिलर, आणि हे कन्सिलर मी घेतलं आहे NYBचं HD स्पॉटलेस लिक्विड कन्सिलर। तर याचा शेड आहे 02 आणि तुम्ही अगदी बघू शकता चेहरा मी जिथे जिथे लावून घेत आहे, कारण मला इथे लावायची खूप गरज वाटली, कारण अंडर आय सर्कल्स जे आहेत ते थोडेसे दिसतात मग आपण मेकअप करत असताना, आणि ते थोडे आपल्याला लपवायची गरज होती, त्यामुळे मग मी लावून घेतलं आणि कव्हरेजसुद्धा खूप छान देतं। आता तुम्ही बघालच, इथे माझ्याकडे मी ब्लेंडर घेतला नाही आहे माझ्याकडे, पण नाही घेतला मी, हाताच्या बोटानेच इथे ब्लेंडिंग करते आहे। अगदी छान व्यवस्थित असं सगळ्या चेहऱ्यावर स्प्रेड होत आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात। तर मला खूप आवडलं हे, आणि तुम्ही बघत असाल की किती क्लिअरली, आणि जे डार्क स्पॉट्स आहे, पिंपल तर माझ्या चेहऱ्यावर नाहीच आहे, पण जो ॲक्सिडेंट झाला होता त्याचा थोडा मार्क्स वरती आहे डोक्याच्या इथे, तो सुद्धा कवर झालेला आहे बऱ्यापैकी, कारण इथे आपण फाउंडेशन यूज केलेलं नाही आहे आणि मेन म्हणजे आपण इथे प्रायमरसुद्धा यूज केलेलं नाही आहे, फक्त मॉइश्चरायझर अप्लाय केलं होतं आणि सनस्क्रीन अप्लाय केलं, त्याचबरोबर सगळ्यात अगोदर टोनर अप्लाय केलं होतं। तर
हे ब्लेंडिंग झाल्यानंतर जेवढं छान ब्लेंडिंग कराल तेवढा मेकअप जास्त काळ टिकून राहतो, हे मात्र खरं आहे. तर हे डन झालं आहे आता. अगदी बघू शकता तुम्ही किती छान असं लुक आला आहे. आणि आता इथे घेऊया आपण फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट पावडर. तर हे फेसेस कॅनडाचं कॉम्पॅक्ट पावडर आहे. अगोदर माझ्याकडं होतं ते ओलिव्हियाचं होतं. हे मी फर्स्ट टाईमच purple.com वरून मागवलं आहे. खूप छान असं आहे, लाईट वेट आहे, स्टे मॅट कॉम्पॅक्ट आहे आणि इनोरी 01 असं त्याचा शेड आहे. अगदी चेहऱ्याला मॅच झालेलं आहे व्यवस्थित. जास्त व्हाईटही दिसत नाही आणि जास्त डार्क्स असं दिसत नाही. एकदम मॅच, परफेक्ट मॅच झालेलं आहे चेहऱ्याला, बघू शकता तुम्ही. आणि कुठलाही आपण क्रीम किंवा कुठल्याही, जसं की तुम्ही बीबी क्रीम किंवा सीसी क्रीम यूज करत असाल तर त्याच्यावरती थोडं केके किंवा फ्लेकी दिसू नये म्हणून आपल्याला कॉम्पॅक्ट हे यूज करायलाच लागतं. सो हे डन झालेलं आहे. नेक्स्ट मी घेतलं आहे ममाअर्थचं चेरी टिंटेड 100% नॅचरल लिप बाम. तर हा लिप बाम खूप मस्त आहे, लाईट वेट आहे. अगदी तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय त्याचप्रमाणे आलेला आहे, परफेक्ट एकदम चेरी फ्लेवरमध्ये आहे आणि खूप मस्त आहे. लावल्यावर तुम्ही बघालच कसं आहे ते. तर हा लिप बाम तुम्ही अगदी डोळे झाकून मागवू शकता. मला तर पर्सनली खूप आवडलेला आहे. आणि जेव्हा मी लिपस्टिक लावते तेव्हा आपल्याला वॅसलिन किंवा लिप बाम लावायची गरजच असते, पण हा जो लिप बाम आहे तो खूपच छान आहे. त्यामुळे इथे मी वॅसलिन अप्लाय केलेलं आहे. आणि सोबतच माझी चिमुकलीचा आवाजही येत आहे व्हिडिओमध्ये. आता ती उठलेली आहे, तर थोडंसं कॉपरेट करा गाईज. आणि आता माझा मेकअप झालेला आहे. आता मी बिंदी लावून घेते इथे. आणि तुम्ही बघू शकता असा सिम्पल विदाऊट फाउंडेशन मी लुक तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्स फॉर वॉचिंग. Can I be your star tonight? You fill my soul with light the day we met. I don't wanna leave your side, no. Have me by your ही आमची नट्टूबाई आवाज करते ना, मग मला डिस्टर्ब होतं, व्हिडिओ करू देत नाही मला, है ना. मग कसं करणार मम्मा. सॉरी गाईज, मला मध्ये स्टॉप करायला लागला व्हिडिओ, कारण तुम्ही बघितलं आहे बाळसुद्धा आहे आणि बाळाकडेही लक्ष द्यायचं असतं. सो म्हणूनच मी मध्येच मला स्टॉप करायला लागला आणि काही सांगता नाही आलं. तर थोडंसं समजून घ्या, कॉपरेट करा, अशीच इच्छा आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय बाय.